नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. MHT-CETचे हॉल तिकीट्स 1 ऑक्टोबरला मिळणार. पहा कसे डाउनलोड करायचे. तर बघा मित्रांनो, आताची घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती आली ती म्हणजे की 1 ऑक्टोबरला तुमचे हॉल तिकीट हे येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही विद्यार्थी मला कमेंट्स करत होते की सर हॉल तिकीट कधी देतील त्याची डेट सांगा. त्याचबरोबर विद्यार्थी कमेंट्ससुद्धा करत होते की सर हॉल तिकीट डाउनलोड कसे करायचे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे MHT-CET बाबत. तर मित्रांनो, ही सर्वात अगोदर माहिती देणारा हा एकमेव चॅनल. तुम्ही बघू शकता सर्वात अगोदर तुम्हाला माहिती ही मी दिली आहे की कोणत्या तारखेला तुमचे हॉल तिकीट्स येणार आहे. कन्फर्म तारीख सांगितली आहे 1 ऑक्टोबरला तुमचे हॉल तिकीट्स हे येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सर्वात अगोदर तुम्हाला मी माहिती दिली आहे. अजूनपर्यंत ही माहिती तुम्हाला कोणीही दिली नाही, म्हणून तुम्हाला सांगितलं MHT-CET बाबत ज्या काही नवीन अपडेट येत असतात त्या सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता डायरेक्ट मी तुम्हाला त्या पुराव्यावरती घेऊन जाणं संपूर्ण बातमीचा आपण आढावा घेणार आहोत. कसे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता तेही सांगणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. आणि तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण की लाईक करण्यासाठी मित्रांनो तुमचं काही जात नाही, फक्त लाईक करून द्या, जेणेकरून आम्हाला उत्साह येतो नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून द्या. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर MHT-CET बाबत जे काही अपडेट येईल किंवा MHT-CET बाबत जे काही तुम्हाला मटेरियल लागतं ते संपूर्ण या चॅनलवरती मिळत असतं. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणखी मित्रांनो, आता डायरेक्ट आपण त्या पुराव्यावरती जाणार संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना अशी आहे, MHT-CET बाबत तुमच्याकडून मी सराव करून घेत आहे मित्रांनो. काही प्रश्नपत्रिका ते सोडून घेत आहे. तुम्हाला सुद्धा ते सोडायचे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्या चॅनलवरती जॉईन होऊ शकता. म्हणजे जेणेकरून तुमच्याकडून संपूर्ण अभ्यासक्रम होऊन जाईल. किंवा मित्रांनो, तुम्हाला कमेंट्समध्ये आज काय नवीन लिहून पाठवायचे, जेणेकरून मी तुम्हाला एक लिंक देईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता आणि संपूर्ण अभ्यासक्रम फ्रीमध्ये करू शकता. तर लवकरात लवकर जॉईन व्हा. आता बघा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगत आहे की कशी डाउनलोड करायची हॉल तिकीट आणि 1 ऑक्टोबरला मिळणार. संपूर्ण माहिती आपण पाहूयात डायरेक्ट पुराव्यासहित. आता तुम्हाला मी पुराव्यावरती घेऊन जात आहे, संपूर्ण माहिती दाखवत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आलो, तुम्ही इथं बघू शकता MHT-CET 2020 परीक्षेचे सुधारित वेळापत्रक जाहीर आणि प्रवेशपत्र या तारखेला जाहीर केले जाईल. तर मित्रांनो, तारीख तुम्हाला मी कन्फर्म सांगितलेली आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, यामध्ये सांगितलेलं बघा, MHT-CET 2020 सुधारित परीक्षा वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्र राज्य कॉमन इंटरेस्ट टेस्ट सेलने MHT-CET परीक्षा 2020चे सुधारित वेळापत्र नोटीस काढून जाहीर करण्याची नोटीस दिली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती अधिकृत वेबसाईटवर दिली आहे. आपल्याला कोणत्या पत्त्यावर भेट द्यावी लागेल हे पाहण्यासाठी बघा मित्रांनो, cetcell.mahacet.org या नोटीसमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार MHT-CET परीक्षा 1 ऑक्टोबर 2020 पासून सुरू होईल. तुम्हाला सर्वांना टाइम टेबल सुद्धा मिळाला असेल, त्याचा मी व्हिडिओ टाकला होता. 1 ऑक्टोबरपासून ते 20 ऑक्टोबरपर्यंत तुमची परीक्षा होणार आहे. 1 ऑक्टोबरला तुमची परीक्षा चालू होणार आहे. त्यानंतर बघा, यंदाच्या परीक्षेला बसलेले उमेदवार महाराष्ट्र राज्य सामान्य प्रवेश कसोटी कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन या संदर्भात माहिती मिळवू शकतात. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की MHT-CET ॲडमिट कार्ड्स 2020 कधी मिळणार. तर मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार प्रवेशपत्र 1 ऑक्टोबर 2020 बघा मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2020 रोजी जाहीर करण्यात येतील. प्रकाशनानंतर प्रवेशपत्र खालील प्रकारे डाउनलोड केले जाऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जाऊन ते डाउनलोड करायचे आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना हॉल तिकीट डाउनलोड्स करता येत नाही, काही नाही असेल. पण मित्रांनो, करेक्टली तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ बनवून देईल, जर तुमची डिमांड असेल तर. जर तुम्ही म्हटले की सर एक स्पेशल व्हिडिओ बनवून द्या, तर मी तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवून दाखवेल आणि त्यामध्ये तुम्हाला मी प्रॅक्टिकल करून दाखवेल की हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर तुम्हाला कमेंट्समध्ये लिहायचं आहे की सर एक स्पेशल व्हिडिओ बनवा हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला सांगितलेलं सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती दिली, म्हणून व्हिडिओ लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून MHT-CET बाबत जे काही नवीन अपडेट येत असतील त्याचे सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळतील. म्हणून चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.